गोरवांच्या अपूर्बायेचो लाडी गोडीचो पूजेचो दीस पाडवो। उत्तर भारतात गोवर्धन पूजा तशी कोकणात गोरवांचो पाडवो। आज पाडवा आहे आणि इथं गायींची पूजा वगैरे केलेली आहे। तर इथे एक आमच्याकडे हिंदू धर्मामध्ये संस्कृतीमध्ये गोठा घालण्याची प्रथा आहे। ह्याला इथे शेण टाकण्याची जमीन असते, त्याला आपण गाईर असं म्हणतो। यात शेण टाकलं जातं आणि ह्या गोठ्यामध्ये हे द्वार आहे। हा गोठ्या गायींचा रक्षण करणारा म्हणजेच राखणा आपण म्हणतो, तो हा राखणा आहे। आणि ह्या गायी ह्या अशा उभ्या केलेल्या आहेत, त्यांची पूजा केलेली आहे। आणि तिकडे दही, दूध, मध आणि लोणी असं ठेवलेलं आहे। आणि तिकडे गायींची वासरं ती एक जागा आहे। अशी आपण ह्या गोठ्याचे एकंदरीत हा सर्व गोठा आपण इथे गोठ्याची त्या पूजा करतो। पाडव्याक गावागावांनी राखण्यांचो देणलोय भोवता। अंत्रूज, सत्तरी, काणकोणा देणल्याची परंपरा अजूनय भुरग्यांनी सांबाळून दवरल्या, मात स्वरूप वेगळे।